सकाळी चहा देताना पत्नीने अचानक विचारलं, तुम्ही कोण आहात आणि माझ्या घरात काय करताय? 10 वर्षांचा संसार असूनही मृण्मयी अविनाशला ओळखायला का नकार देत होती? हे तिचं नाटक होतं की एखादा भयानक आजार? मित्रांनो, शेवट नक्की पहा आणि कमेंट करायला विसरू नका. शहरातील एक उच्चभ्रू सोसायटी. अविनाश आणि मृण्मयी याच सोसायटीतल्या एका आलिशान फ्लॅटमध्ये राहायचे. बाहेरून बघणाऱ्याला वाटायचं की ती सुखी जोडपं आहे, पण त्या घराच्या 4 भिंतींना विचारलं असतं तर त्यांनी वेगळीच गोष्ट सांगितली असती. अविनाश एका मल्टीनॅशनल बँकेत मोठ्या हुद्द्यावर होता. त्याचं आयुष्य म्हणजे सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत ऑफिस आणि रात्री 9 ते झोपेपर्यंत लॅपटॉप किंवा मोबाईल. मृण्मयी गृहिणी होती. तिने लग्नानंतर तिची नोकरी सोडली होती, कारण अविनाशला वाटायचं की घराकडे लक्ष द्यायला कुणीतरी हवं. मृण्मयी रोज सकाळी न चुकता त्याच्यासाठी चहा बनवायची, त्याचे कपडे तयार ठेवायची, त्याच्या आवडीचं जेवण बनवायची. पण अविनाश, तो जेवतानाही फोनवर असायचा. मृण्मयी एखादी गोष्ट सांगायला गेली की तो चिडून म्हणायचा, मृण्मयी प्लीज, मी खूप महत्त्वाचं काम करतोय, तुझे हे घरगुती विषय नंतर सांग. ते नंतर कधीच येत नसे. हळूहळू मृण्मयीने बोलणंच सोडून दिलं होतं. ती त्या घरात एका पोपळ्यात पडलेल्या फर्निचरसारखी झाली होती, ज्याचं असणं गृहीत धरलं जातं, पण त्याची दखल घेतली जात नाही. नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी अविनाश तयार होऊन डायनिंग टेबलवर बसला होता. त्याला घाई होती, कारण महत्त्वाची मीटिंग होती. मृण्मयी स्वयंपाकघरातून बाहेर आली. तिच्या हातात चहाचा कप होता, पण नेहमीप्रमाणे तिने तो अविनाश समोर न ठेवता तो टीपॉयवर ठेवला. अविनाशने मान वर करून पाहिलं आणि म्हणाला, अगं चहा इकडे दे ना, मला उशीर होतोय. मृण्मयी तिथेच थांबली. तिने अविनाशकडे अशा नजरेने पाहिलं जणू ती आयुष्यात पहिल्यांदाच पाहत आहे. तिच्या डोळ्यात एक प्रकारची भीती आणि साशंकता होती. ती हळूच म्हणाली, एक्सक्यूज मी, तुम्ही कोण आहात आणि माझ्या घरात काय करताय? अविनाशला वाटलं ती मस्करी करतीये. तो हसून म्हणाला, मृण्मयी, आज एप्रिल फूल नाहीये, चहा दे आणि माझा लॅपटॉप बॅगमध्ये भर. पण मृण्मयी मागे सरकली. तिचा आवाज थरथरू लागला. तुम्ही माझं नाव कसं जाणता? तुम्ही चोर आहात का? बाहेर जा इथून, नाहीतर मी आरडाओरड करेन. अविनाश ताडकन उठला. अगं वेडी झालीयस का? मी अविनाश, तुझा नवरा. त्याने तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला, पण तिने जोरात हात झटकला आणि किचनमधील चाकू हातात घेतला. जवळ येऊ नका, मला माहीत नाही तुम्ही कोण आहात, बाहेर जा इथून लवकर. अविनाश सुन्न झाला. तिचे डोळे सांगत होते की ती नाटक करत नाहीये, ती खरोखर त्याला ओळखत नव्हती. अविनाशने लगेच त्यांच्या फॅमिली डॉक्टरांना फोन केला. मृण्मयीला जबरदस्तीने हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथे तिची MRI, CT स्कॅन आणि अनेक सायकोलॉजिकल टेस्ट झाल्या. रिपोर्ट्स आले. डॉक्टर म्हणाले, अविनाश, फिजिकली ती एकदम फिट आहे. मेंदूला कुठेही मार लागलेला नाही किंवा कोणतीही गाठ नाही, पण याला डिसोसिएटिव्ह ॲम्नेसिया म्हणता येईल. यात व्यक्ती एखादी विशिष्ट व्यक्ती किंवा आठवण पूर्णपणे विसरून जाते. सहसा खूप मोठा मानसिक धक्का बसल्यास असं होतं. पण डॉक्टर, तिला कसला धक्का बसणार? आम्ही सुखात होतो. अविनाश ओरडून म्हणाला. डॉक्टर शांतपणे म्हणाले, अविनाश, कधी कधी काहीच न घडणं हा सुद्धा एक धक्का असतो. अविनाश, तिला घरी न्या, तिच्याशी प्रेमाने वागा, तिला जबरदस्तीने काही आठवून देऊ नका, नाहीतर तिच्या मेंदूवर परिणाम होईल. अविनाश मृण्मयीला घरी घेऊन आला, पण आता घराचं वातावरण बदललं होतं. मृण्मयी त्याच्याशी अशा प्रकारे वागत होती जणू तो एखादा पेईंग गेस्ट आहे. ती त्याला जेवण द्यायची, पण लांबून. ती स्वतः दुसऱ्या रूममध्ये झोपू लागली आणि दरवाजा आतून लॉक करू लागली. अविनाशला पहिल्यांदा जाणवलं की आपल्याच घरात परकं होणं काय असतं. पुढचे 15 दिवस अविनाशसाठी अत्यंत कठीण होते. त्याला ऑफिसला सुट्टी घ्यावी लागली. घरातली कामं, तिची काळजी घेणं, यात त्याचा वेळ जाऊ लागला. एक दिवस मृण्मयीने विचारलं, तुमचं नाव काय म्हणालात? अविनाश, तो आशेने म्हणाला. बरं, तुम्ही इथे किती दिवसांपासून राहताय? तिने विचारलं. अविनाशला रडू कोसळलं. ज्या स्त्रीने 10 वर्ष त्याच्या प्रत्येक श्वासाचा हिशोब ठेवला होता, ती आज त्याचं नाव विसरली होती. त्याने ठरवलं की तो तिला पुन्हा जिंकेल. तो रोज सकाळी तिच्यासाठी नाश्ता बनवू लागला. तिला तिच्या आवडीची फुलं आणून देऊ लागला. तो फोन बाजूला ठेवून तासनतास तिच्याकडे बघत बसायचा. ती कधी बोलेल याची वाट बघायचा. त्याला जाणवलं की मृण्मयी किती सुंदर बोलते, तिचे विचार किती प्रगल्भ आहेत. गेल्या 10 वर्षात त्याने तिच्याशी कधीच मनमोकळं संवाद साधला नव्हता. तो फक्त तिच्या सेवा स्वीकारत होता, तिला व्यक्ती म्हणून कधीच पाहिलं नव्हतं. तो रात्री हॉलमध्ये सोफ्यावर झोपायचा आणि विचार करायचा
की मी तिला किती त्रास दिला असेल. मी असूनही नसल्यासारखा वागायचो तेव्हा तिला कसं वाटलं असेल. 15व्या दिवशी रात्री पाऊस पडत होता. अविनाश हॉलमध्ये जुने फोटो अल्बम घेऊन बसला होता. मृण्मयी बाहेर आली. अविनाश तिला फोटो दाखवू लागला. हे बघ मृण्मयी, हे आपल्या लग्नाचे फोटो. ही तुझी आई, हे माझे बाबा. मृण्मयी शांतपणे बघत होती. अचानक अविनाशच्या डोळ्यातून पाणी आलं. तो तिचे पाय धरून रडू लागला. मृण्मयी, प्लीज परत ये. मला तुझी खूप आठवण येतेय. मला मान्य आहे मी तुला वेळ दिला नाही, मी तुझा उपमान केला, तुला गृहीत धरलं. पण आता मला समजतंय की तुझ्याशिवाय माझं अस्तित्व शून्य आहे. तू मला ओळखत नाहीस हे दुःख मी सहन करू शकत नाहीये. मृण्मयीने हळूच त्याचा हात आपल्या डोक्यावर ठेवला. तिचा स्पर्श ओळखीचा होता. ती अतिशय शांत आणि गंभीर स्वरात म्हणाली, अविनाश, रडू नका, उठून बसा. तिचा आवाज बदलला होता. त्यात ती अनोळखी भीती नव्हती. अविनाशने चमकून तिच्याकडे पाहिलं. मृण्मयी म्हणाली, अविनाश, गेल्या 15 दिवसात जी तुम्हाला वेदना झाली ना, की तुमचं अस्तित्व असूनही समोरच्यासाठी तुम्ही महत्त्वाचे नाही आहात, तुमच्या शब्दांना किंमत नाहीये, तुमचं प्रेम कोणी पाहत नाहीये, नेमकी हीच वेदना मी गेली 5 वर्ष दररोज प्रत्येक क्षणाला भोगत होते. अविनाशला शब्द सुचेनासे झाले. त्याने ज्याला आजार समजलं होतं तो प्रत्यक्षात त्याच्या स्वतःच्या वागण्याचा आरसा होता. मृण्मयी पुढे म्हणाली, अविनाश, जेव्हा तुम्ही विचारलत ना की तुम्ही कोण आहात, तेव्हा मला सांगायचं होतं की मी तीच मृण्मयी आहे जिच्याकडे तुम्ही वर्षानुवर्ष दुर्लक्ष केलं. आज 15 दिवसात तुम्हाला माझी किंमत कळाली, कारण मी तुम्हाला ओळखायला नकार दिला. पण प्रेमात असं नकार देऊनच स्वतःची किंमत सिद्ध करावी लागते का? अविनाशने तिचे हात हातात घेतले. आज खऱ्या अर्थाने त्याने तिला पाहिलं होतं. कथा तिथेच संपली नाही, तर तिथून एका नवीन नात्याची सुरुवात झाली. अविनाश आता लॅपटॉप लवकर बंद करतो. तो आता मृण्मयीला ती कोण आहे हे विचारत नाही, तर ती त्याच्यासाठी काय आहे हे कृतीतून दाखवून देतो. पण आजही कोथरूडच्या त्या घरात जेव्हा कधी शांतता पसरते, तेव्हा अविनाशला मृण्मयीचा तो प्रश्न आठवतो, तुम्ही कोण आहात? आणि त्याला जाणीव होते की नात्यात एकमेकांकडे दुर्लक्ष करणं हा सायलंट किलर आहे. मित्रांनो, आपण बाहेरच्या जगाला ओळखण्याच्या नादात आपल्या घरच्या माणसांना विसरून जातो. लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुमच्या घरच्या माणसांनी तुम्हाला ओळखायला नकार दिला, त्या दिवशी तुमच्या यशाला काहीच अर्थ राहणार नाही. तुमच्या जवळच्या व्यक्तीला आजच वेळ द्या, नाहीतर वेळ निघून गेल्यावर फक्त पश्चात्ताप उरेल. विचार करा. मित्रांनो, कथा कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि विकी कथा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.